उन्हाळी धमाका ऑफर श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड कुडाळ. सुझुकीच्या दुचाकी खरेदीवर आता मिळवा विक्रमीला. ग्राहकांसाठी घेऊन आलो आहोत विशेष उन्हाळी सवलती, आकर्षक फायनान्स योजना, गाडीच्या किमतीवर 100% कर्ज उपलब्ध, नो हायपोथिकेशन सुविधेसह. व्याजदर फक्त 5.99% पासून सुरू. ऑफर 1 एप्रिल ते 30 एप्रिल 2026 पर्यंत वैध. नियम व अटी लागू. सिंधुदुर्ग जिल्ह्यात संजय सावंत वनश्री फाउंडेशन सिंधुदुर्ग आणि पक्षीतज्ञ भाग्यश्री परब रान बांबुळी यांची मानद वन्यजीव रक्षक म्हणून नेमणूक करण्यात आली. त्यांचा सत्कार जैवविविधता आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वन्यजीव प्रेमींकडून आयोजित करण्यात आला. यावेळी संजय सावंत आणि भाग्यश्री परब यांचा सत्कार करण्यात आला. मानद वन्यजीव रक्षक म्हणून त्यांची नेमणूक करण्यात आली असून त्यांचा सत्कार जैवविविधता आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वन्यजीव प्रेमींकडून आयोजित करण्यात आला होता. यावेळी डॉक्टर चंद्र परुळेकर, सुमेधा सावंत, सतीश ललित, संदीप सावंत, सतीश देसाई, वनक्षेत्रपाल सुहास पाटील आदी उपस्थित होते. पर्यावरणावर काम करणारे, प्रेम करणारे, त्यासाठी झटणारे, संवर्धनासाठी झटणारे इतके अनेक लोक आहेत. ते इतर महाराष्ट्रात जिथे जिथे होता तिथे नव्हते. कारण कोकणी माणसाचं काय सिंधुदुर्गच नव्हे, शेजारचा रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग तळ कोकणाचं फारच जास्त प्रेम आहे. हे आमच्या निसर्गावर प्रेम करणारी सगळी जनता आहे. किंबहुना सावंतवाडी, बांदा, कुडाळ, कणकवली, वेंगुर्ला, मालवण, देवगड हा शहरी भाग झाला आहे. पण जेवढी गावं आहेत 300, 350, 400 गावं असतील, या गावातले जी ग्रामस्थ आहेत त्यांनी खऱ्या अर्थाने हा निसर्ग जपलेला आहे. देवराई या स्वरूपात तो निश्चितपणे शेकडो नव्हे हजारो वर्ष, म्हणजे एखाद्या रिसर्चरला जर स्पीसीजचा अभ्यास करायचा आहे तर देवराई या लॅबोरेटरीज आहे की तिथे जाऊन ते बघू शकतात 350, 400 वर्ष जुनं एखादं झाड किंवा ते वनस्पतीची स्थिती कशी असते का. पण साहेब काय झालं सांगतो, आता काही मंडळींना भस्म्या रोग झाला. दुर्दैव आहे, त्यांना सगळ्यात पैसा दिसतोय आणि त्यामुळे म्हणजे हे खरं विस्तृतपणे पुन्हा संजय सावंत साहेब आहेत आणि ऍक्टिव्हिस्ट मांडले. मानद वन्यजीव रक्षक म्हणून ते बोलले. पण दोडामार्ग म्हणजे हा मोठा एअरपोर्ट आला आणि आम्हा सगळ्यांना एक आनंद झाला की पर्यटनाच्या दृष्टीने चिपी आहे, चिपीतून अजून विमानं उडायची बाकी आहेत ती उडती. पण मोपा आला इंटरनॅशनल एअरपोर्ट पर्रिकर साहेबांच्या स्मृतिप्रित्यर्थ. तर खरंच पर्यटनाला मोठी म्हणजे विकासाची गंगा वाहायला लागेल. पण झालं जरा उलटच. त्या मोपामुळे दोडामार्ग आणि सावंतवाडी आणि विशेष करून दोडामार्ग तालुक्यात 100, 150, 200, 300, 500 आणि मी 1200 एकर ऐकलं यांच्याकडनं आकडा. हो म्हणजे काय हा प्रकार. विला विला सेकंड होम गोव्यात मोठमोठे बोर्ड लागलेले दिसतात साहेब. तर मग तुम्ही बरोबर साहेबांचं मला या कार्यक्रमाला आमंत्रण दिलं. तेच आज आपला खूप महत्त्वाचा कार्यक्रम आहे की आपले जे नव्याने मृत्यू झालेले दोन मानद वन्यजीव रक्षक सावंत साहेब आणि परब मॅडम या दोघांच्या आपण अभिनंदनासाठी किंवा सत्कार समारंभासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. सावंत साहेबांच्याबद्दल बोलायचं तर मी माझ्याकडे एक 6 ते 7 महिने दोडामार्ग तालुक्याचा त्याग होता, कार्य होता. तर त्यांच्याशी माझे खूप चांगले संबंध राहिले आहेत, त्यांची ओळख पण आहे. त्यांचं म्हणजे मानद वन्यजीव रक्षक होण्याच्या अगोदर पण त्यांनी वन्यजीवांच्याबद्दल त्याचं काम पण खूप चांगलं आहे किंवा त्यांना माहिती पण आहे. तिलारी खोऱ्याबद्दल त्यांचं ज्ञान भरपूर आहे. त्यांनी पण खूप आम्हाला सहकार्य केलं ज्यावेळी त्या ठिकाणी खूप प्रॉब्लेम आहे. तसाच ते समजा आम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या बाजूने आम्ही बोलणार आहोत. फक्त पण गावात जी कंडिशन आहे कधी कधी काय असते की हत्तीचा उपद्रव आहे, आपण पण खैर मान्य करतात. पण गावातल्या लोकांची पण काहीतरी बाजू असते ती सांगण्याची किंवा एक मिसकम्युनिकेशन होतं कधी कधी. समजा की फॉरेस्टची एक बाजू असते आणि गावाच्या लोकांची बाजू असते. पण दोघांचा एक ताळमेळ साधून मध्यम मार्ग काढण्याची किंवा गावाच्या लोकांना समजून सांगण्याची एक आमचा ऐकला नाही. पण जे गावाचे लोक आहेत मालवणी बोललं की निम्मे प्रॉब्लेम त्या ठिकाणी सॉल्व्ह होतं. तर आम्हाला मालवणी बोलता येत नसल्यामुळे एक म्हणजे अटॅचमेंट होत नाही. तर संजय सावंत साहेबांनी त्या ठिकाणी
दोडामार्ग तालुक्यामध्ये खूप चांगलं काम केलेलं आहे. मला पण त्यांचं खूप सारं त्यावेळी लावलेलं आहे. त्यानंतर भाग्यश्री परब मॅडम यांचे माझ्या माहितीच्या ओळख नाही, पण त्यांनी ते पुस्तक तुम्ही लिहिलेलं मॅडम आहे. ते पुस्तकामध्ये भरपूर वेळा अनुभव असलेला आहे. आम्हाला पण जास्त पक्षांची कसं आहे, एक 15 ते 20 स्पेसिस आम्ही ओळखू शकतो, त्याच्यापेक्षा जास्त. पण हे पुस्तक पाहिल्यानंतर आम्हाला पण त्याचा खूप फायदा झाला. ह्याच्यापुढे पण मानव वन्यजीव रक्षक यांचे वन्यजीव रक्षण तसेच वन संवर्धन ह्यासाठी खूप त्यांचं मोलाचं कार्य आहे किंवा वन विभागाला त्याची खूप मोठी मदत होऊ शकते. अवैध तोड असेल किंवा तस्करी असेल वन्य प्राण्यांची, त्याच्याबद्दलची माहिती एक प्रकारे गुप्त माहिती असेल किंवा जे आपले वन गुन्हे होतात एक SOP आहे. समजा बिबटची मृत्यू झाला, वाघाचा मृत्यू झाला किंवा कोणत्याही वन्य प्राण्याचा मृत्यू झाला, तर त्या ठिकाणी एक त्रयस्थ व्यक्ती, वन विभागाचे कर्मचारी असतात, पण एक त्रयस्थ व्यक्ती म्हणून मानव वन्यजीव रक्षक यांच्यासोबत राहणे, त्यांनी म्हणजे आपल्याला सहकार्य करतात प्रत्येक गोष्टीमध्ये. असं नाही की समजा हे तुमचे प्रतिनिधी आहेत, मानव वन्यजीव रक्षक म्हणजे हे जनतेचे प्रतिनिधी आहेत. म्हणजे असं नाही पाहिजे की वन विभागाने म्हणजे काही नाही त्या ठिकाणी. त्यासाठी हे वॉच ठेवण्यासाठी वन विभागावरील वॉच ठेवण्यासाठी पण मानव वन्यजीव रक्षक हे खूप मोलाचं कार्य करत आहेत. तसेच मी आता मला 10 वर्ष झालेली वन विभागामध्ये आहे, पण सिंधुदुर्ग जिल्ह्याबद्दल मलाही सांगायचं आहे. मी नागपूरला काम केलेलं आहे, नंतर सांगलीमध्ये पण काम केलं. पण सिंधुदुर्ग जिल्ह्यामधला एवढे सजग नागरिक वन्यजीवांच्याबद्दल किंवा पर्यावरणाबद्दल मी पहिल्यांदा पाहतो की एवढे पुढे नाही, म्हणजे माहिती पण असणारे जास्त आणि ते आत्मीयता असणारे. आणि म्हणजे असे खूप कमी लोक आहेत की हातावर पोटावर मोजणे इतके लोक आहेत की ते बाहेरच्या जिल्ह्यामध्ये की ते आपल्याशी वन विभागाशी येऊन बोलणार किंवा माहिती सांगणार. पण इथे कसं आहे की भरपूर लोक असे आहेत की म्हणजे तुम्हाला वन्यजीवांच्याबद्दल आत्मीयता असणारे किंवा वृक्षांच्याबद्दल आत्मीयता असणारे. तर मी या सिंधुदुर्गमधील सर्व जे नागरिक आहेत त्यांचं याबद्दल मी आभार मानतो. तसेच परुळकर साहेबांनी मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल आभार मानतो.